माळशेज घाटामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे। पर्यटकांना वाहतूक कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागतोय। वीकेंड आणि जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची गर्दी या ठिकाणी झालेली आहे। घाटातील बोगद्याजवळच एक एसटी बस अचानक बंद पडली। तब्बल 1 तास ही बस रस्त्यातच उभी राहिल्यानं कल्याण नगर महामार्गावर दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या। तर दृश्य आपण माळशेज घाटामधली पाहतोय। वीकेंड आणि सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे अनेक जण पर्यटनासाठी बाहेर पडलेले होते, मात्र या पर्यटकांना या प्रवाशांना वाहतूक कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागलेला आहे। एक बस घाटामध्ये बंद पडली आणि त्यामुळे दोन्ही मार्गानं होणारी जी वाहतूक आहे ती ठप्प झालेली होती। वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या।